उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी एसटी डेपोची अवस्था व प्रवाशांचे होणारे हाल पाहून राष्ट्रवादीच्या अर्चना घारेंनी संताप व्यक्त करत डेपो मॅनेजरला खडेबोल सुनावले आहेत। सर्वत्र घाणीचं साम्राज्य असून हिरकणी कक्षाची अवस्था दुर्दैवी आहे। सरकार फक्त जाहिरातीसाठी एसटीचा वापर करत आहे। प्रवाशांच्या हिताचं त्यांना पडलेलं नाही। येत्या 8 दिवसात परिस्थिती न सुधारल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा घारेंनी दिला आहे। आज आम्ही पंढरपूरला ज्या एसटी सोडणार आहेत त्या ज्यादा एसटी सोडाव्यात, एक वारकऱ्यांसाठी व्यवस्थापन कक्ष उभं करावं आणि जर समजा गावामध्ये एखादा मोठा गट असेल तर तिथे बस तुम्ही पुरवावी, अशा मागण्या घेऊन आम्ही इथे आलेलो होतो। पण इथे पाऊल ठेवल्या इतके खड्डे, रस्ता, घाण, साम्राज्य एवढं सगळं दिसलं ना, आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असा गोष्टी आम्हाला दिसल्या। तिथे आम्ही तिथून सुरुवात केली। जिथे डिझेल भरतात तिथे सगळं पाणी आहे, तिथे कोणालाही शॉक लागू शकतो, तिथे कोणतेही शेड नाही आहे। तिथे जे कंट्रोल बोर्डला जे लिहिणारे असतात त्यांच्या शेडमध्ये लिकेज आहे। आपल्या कोकणातला पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो, पण तिथे कोणती त्यांच्यासाठी सोय केलेली दिसत नाही ना, शेड ना काहीच। कडेने असं पूर्ण आम्ही पेरीफेरीला फिरून आलो तर तिथे सगळं घाणीचं साम्राज्य आहे। नगरपालिकेकडनं कचरा उचलला जात नाहीये। आता का उचलला जात नाही त्याचा आम्ही समाचार तिथे जाऊन घेणारच आहोत। त्याच्यानंतर खड्डे बघितले तर एंट्री केल्या मोठे खड्डे, भरपूर पाणी साचलेलं आहे। म्हणजे जे आपले गावागावातले मुलं मुली, आमच्या महिला, आमचे पुरुष, युवक हे जे सगळे प्रवास करत असतात त्यांना आरोग्याच्या दृष्टीने कोणतीही काळजी शासनाने घेतलेली दिसत नाहीये। फक्त हिरकणी कक्ष बंद आहे, नुसतं उभं केलंय, कडी घातली, कुलूप घातलंय, बाकी काहीच नाहीये। आणि ज्या शासनाच्या गाड्यांचा उपयोग जाहिराती करण्यासाठी लावले जातो, आम्ही हे देतो, शासन आपल्या आम्ही आरोग्याची काळजी घेतो, हे सगळं तिथे बोर्ड लावलेले आहेत। आपण बघतो की प्रत्येक बसवर शासनाचे सगळ्यांचे फोटो लावलेले असतात, स्वतःच्या जाहिराती केलेल्या असतात आणि या लोकांच्या पैशांमधून स्वतःच्या जाहिराती करतात, पण लोकांसाठी कोणतीही सुविधा उपलब्ध करून देत नाही, ना आरोग्याच्या ना कोणत्याही सोयी सुविधा। मग बसचे तिकीट निम्म करून काय उपयोग आहे? इथे महिलांना जर स्वच्छ आरोग्य हे काहीच मिळत नाही तर तुम्ही काय करताय? हे आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीने बोलते, कारण आता आम्ही इथे काही नागरिकांशी चर्चा केली, मुलींची चर्चा केली तर लांब केसरीवरनं वगैरे मुली इथे जात आहेत, कॉलेजमधनं जातात येतात। त्या म्हणाल्या आम्हाला पण हे स्वच्छ हवंय, आम्हाला पण वाटतं की छान हवंय, कारण 10-15 वर्षापूर्वी जे सावंतवाडीचं बस स्थानक होतं ते आता नाही आहे, त्याचा मेंटेनन्स नाही, काहीच नाही। त्यामुळे आमची सगळ्यांची राष्ट्रवादी परिवाराची आमची सगळ्यांची मागणी आहे की हे 8 दिवसात याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे। नाही झालं तर आम्ही नागरिकांबरोबर, सर्वसामान्य नागरिक आमच्याबरोबर यायला तयार आहेत, कॉलेजच्या मुली आमच्याबरोबर यायला तयार आहेत, वृद्ध सगळे आम्हाला सपोर्ट, सगळे म्हणाले आम्ही तुमच्याबरोबर येतो, तर आम्ही इथे आंदोलनात बसणार असा आमचा इशारा आहे। आता राज्य चालवत आहेत जे इथले लोकप्रतिनिधी आहेत ते जबाबदार आहेत। आमचे कंडक्टर असतील, बस ड्रायव्हर असतील, इथले कंट्रोलर असतील, ते त्यांच्या परीने जे दिलंय त्याच्यात काम करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना जर सुविधा नाही पुरवल्या तर काय करणार? ते आपलं काम त्यांचं चालू आहे, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।